मी मानसी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे रुचकर मेजवानीमध्ये। आज मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे एक आगळीवेगळी नाही म्हणता येणार, खरं तर वराडी चिकन हे विदर्भाचं आणि वराडचं फेमस आहे। त्यातलीच ती एक रेसिपी मी आज तुमच्यासमोर दाखवणार आहे, ती तुम्हाला नक्कीच आवडेल। करायची मग सुरुवात, जायचं वराडला, चला जाऊया। मी घेतला आहे 1 पाव चिकन, 250 ग्रामच्या आसपास हे चिकन आहे। आपण आपला मसाला तयार करण्यापूर्वी याला छान मॅरिनेट करूया। मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे, आता आपण घेणार आहोत थोडी हळद, अगदी अर्धा चमचा। त्यानंतर यामध्ये जाणार आहे लाल तिखट, अगदी बेताचं। जिंजर गार्लिक पेस्ट जवळपास अर्धा चमचा। मीठ सुद्धा चवीप्रमाणे, कारण आपल्याला करीमध्ये सुद्धा मीठ लागणार आहे। जवळपास 2 टीस्पून तेल इनफ आहे आपल्या मॅरिनेशनसाठी। त्यानंतर आपण याला छान मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपलं जे जिंजर गार्लिक पेस्ट आहे ती सगळ्याला छान अशी लागल्या गेली पाहिजे। आणि जनरली ह्या मॅरिनेशनसाठी आपल्याला फार अर्धा तास किंवा 1 तास ठेवण्याची गरज नाही आहे। हे मॅरिनेशन आपल्याला फक्त 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आहे। आपलं हे मॅरिनेशन छान तयार झालेलं आहे। सगळ्या अगदी चिकनच्या पीसेसला आपलं जिंजर गार्लिक पेस्ट, तिखट, हळद छान व्यवस्थित पसरलेलं आहे। जोपर्यंत आपलं मॅरिनेट होतं चिकन तोपर्यंत आपण करीचा मसाला बघूया। वराडी रस्सा तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 मध्यम आकाराचे कांदे, ज्याला आपण 4 भागमध्ये चिरून घेऊया। त्यानंतर आपण हे कांदे मिक्सर पॉटमध्ये टाकूया। त्यानंतर जवळपास मी 2 वाटी कोथिंबीर घेतलेला आहे, जो धुवून स्वच्छ केलेला आहे। आता मिरच्यांचं असं आहे की वराडी चिकन हे तसं बघायला गेलं तर स्पायसीच असतं, पण कुणाला कमी स्पायसी खायचंय, कुणाला खूप स्पायसी खायचंय, ते तुमच्यावर आहे। तर मी जवळपास इथे 15 ते 20 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण मी यामध्ये टाकते आहे। जवळपास 2 गाठा लसूण घेतलेला आहे मी, तोही मी यामध्ये टाकते। त्यानंतर आपण टाकणार आहोत 2 टीस्पून खोबरं किस किंवा खोबरंही जर तुमच्याकडे असेल तेही चालेल। मी खोबरा किस घेतलाय इथे। त्यानंतर आपण घेणार आहोत दगडफूल। दगडफूल हे याला हिंदीमध्ये पत्थर के फूल वगैरे पण म्हणतात, ते सुद्धा मी अगदी किंचित घेतलेलं आहे त्याचा फ्लेवर येण्यासाठी, तेही मी यामध्ये टाकते आहे। जायपत्री सुद्धा अगदी मी फक्त त्याचा एक तुकडा घेतलेला आहे छोटा। आपलं चिकन जे आहे ते 250 ग्रॅमच आहे, त्याच्यासाठी एवढं खूप होईल। आपल्याला मसाल्याचा खूप त्याचा जे कॉन्सन्ट्रेट फ्लेवर्स आहेत ते नको आहेत, त्यातला फक्त आपल्याला अरोमा हवा आहे म्हणून आपण कमी घेतोय। त्यानंतर दालचिनीचे 2 तुकडे, ते सुद्धा मी यामध्ये टाकते आहे। चक्रीफूल एक अख्खं पूर्ण असतं, ते चक्रीफूल पूर्ण न घेता आपण त्यातल्या फक्त 2 पाकळ्या घ्यायच्या, त्याही अशा दिसतील तेवढ्याच। त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत लवंग 1। लवंग खूप जास्त कॉन्सन्ट्रेटेड असते चवीमध्ये, त्याच्यासाठी आपल्याला अगदी बेताची म्हणजे फक्त 1 लवंग आपल्या 250 ग्रॅमसाठी खूप होईल, म्हणून मी ही 1 लवंग टाकते आहे। 1 वेलची घेते आहे मी। त्यानंतर जवळपास मी 6 ते 7 ब्लॅक पेपर म्हणजे मिरे घेतलेले आहेत, काळे मिरे, ते सुद्धा मी यामध्ये टाकते आहे। आता आपण मसाला हा आपला बारीक करून घेऊया। वाव, याचा अरोमाच इतका छान येतो ना, पूर्ण मसाले त्यामध्ये आहेत, लसण, कांदा, अगदी सुंदर असा सुगंध येतोय आणि आपला हा मसाला तयार झालेला आहे। जर हा मसाला तुम्हाला कळायचा असेल की हा व्यवस्थित झालाय की नाही झाला, तर आपल्या मसाल्याचा रंग हा अगदी असा आला पाहिजे, थोडासा काळपट हिरवा पण येतो, तुम्ही बघू शकता। हा असा मसाला आला आणि याला एक मिरचीचा असा सुगंध, लसणचा सुगंध, सगळ्या याचा अरोमा तुम्हाला आला, याचा अर्थ तुमचा मसाला एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे। आता आपण कुकर ठेवूया। कुकरमध्ये साधारण मी 2 ते 2.5 चमचे तेल घालतीये, मोठा चमचा म्हणजे टेबल स्पून, कारण चिकनला छान तर्री अशी पाहिजे। वराडला तर्री खूप फेमस आहे, तुम्ही विदर्भ किंवा नागपूरचे तर्री पोहे ऐकले असाल ना, बस तसंच। साधारण मी यामध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता। ज्याला तर्री जास्त पाहिजे त्याने तेल जास्त टाकलं तरीही चालेल। गॅस मी मीडियम ठेवलेला आहे। आता फोडणीची गंमत अशी आहे की बरेच लोक मसाला घातल्यानंतर यामध्ये तिखट, हळद आणि बाकीचे जिन्नस घालतात, तर आपण यामध्ये तसं न करता आपण अगोदर तिखट आणि हळद आणि बाकीचे जे मसाले ते आपण अगोदर टाकणार आहोत आणि मसाला नंतर। याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे। तर सुरुवातीला आपण साधारण 2 चमचे तिखट घेऊया। तिखट पण अगदी बेताचं, कारण आपण त्यामध्ये खूप साऱ्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत।
त्यानंतर आपण घेणार आहोत थोडीशी हळद. हळद आपण मॅरिनेशनला लावली आहे, त्यामध्ये अगदी किंचितच हळद आपल्याला लागणार आहे. त्यानंतर अगदी थोडासा गरम मसाला, अगदी चुटकीभर साखर. आता साखर का? साखरेचं असं आहे, तुम्ही कॅरमेल ऐकलं असेल, तेलामध्ये जेव्हा साखर विरघळते तेव्हा त्याचं कॅरमेल होतं आणि आपल्या चिकनला जो कलर येणार आहे तो त्याच्यामुळे अजून उठून येणार आहे. आता आपण यामध्ये मसाला टाकणार आहोत. आणि या मसाल्याला आपल्याला छान भाजायचं आहे, कारण आपण आपले जे पहिले कच्चे मसाले होते ते आपण भाजले नव्हते. आता आपण या तेलातच याला भाजणार आहोत आणि थोड्या वेळाने आपण चिकन टाकून पुन्हा एक 5-10 मिनिटं भाजणार आहोत. त्याच्यामुळे जो काही आपला मसाल्याचा तिखटपणा किंवा जे स्पाइस आहे त्याच्यामध्ये ते आपल्या चिकनला सुद्धा छान लागतील आणि भाजला जाईल. आपल्याला कुकरमध्ये डायरेक्ट याच्यासाठी करायचं आहे, कारण चिकन आपल्याला म्हणजे आरामात शिजेलच आहे एका शिट्टीत. जर कोणी गावरान चिकन घेत असेल तर चिकन शिजायला थोडा वेळ लागतो. आपला मसाला हा जवळपास एक 5-10 मिनिटं छान भाजून झाला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून दही टाकणार आहोत. दह्याने यामध्ये जे काही आपलं लवंग किंवा आपण मिरे जे टाकलेले आहेत, जो पोटाला हार्म करेल असे मसाले ॲब्झॉर्ब करून टाकतं, त्यातला जो स्पाइसनेस आहे, आणि मेन न्यूट्रिएंट्स बाकी राहून आपल्याला छान चव पण देतं. आणि दह्याने आपला मसाला फुगतो छान. पुन्हा एक 5-10 मिनिटं छान भाजायचं आहे मसाल्याला, तेल सुटेपर्यंत. बघताय तुम्ही बाजूला आपलं छान तेल पण सुटलं आहे. आपला हा मसाला आता छान भाजला गेला आहे. आता आपण त्यामध्ये चिकन टाकूया आणि तुम्ही बघू शकता याला थोडंसं एक 5-10 मिनिटांनंतर सुद्धा तेल सुटायला सुरुवात झाली आणि अशाच वेळेस आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन सुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपण याला एक 5 ते 10 मिनिटं छान भाजून घेऊया. बरेच जण यामध्ये लसणाच्या पाकळ्या सुद्धा अख्ख्या टाकतात, पण लसणाच्या पाकळ्या ज्यांनाही आवडत असतील त्यांनी कधीच त्या फोडणीमध्ये टाकू नये, कारण त्यामुळे त्या लसणाच्या पाकळ्या ब्राऊन होऊन जळतील. जर तुम्हाला लसणाच्या पाकळ्या आवडत असतील तर तुम्ही या मसाल्यात असं भाजताना टाकावा, म्हणजे तो लसण फक्त शिजेल आणि जळणार नाही आणि त्याची चव पण तशीच राहील. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. ग्रेव्ही तुम्हाला किती जाड हवी आहे, त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही थिक किंवा थिन कशी पातळ हवी आहे ते तुमच्यावर आहे, पण साधारण आपण ग्रेव्हीनुसारच पाणी टाकूया. जास्त पातळ ग्रेव्ही सुद्धा चवीला चांगली लागणार नाही, कारण आपण अगदी अंदाजाने त्याचे साहित्य घेतलेले आहोत. आता यामध्ये अजून एक गोष्ट जाणार आहे. आता मी खूप पाणी टाकलेलं नाही आहे. यामध्ये मी साधारण आता 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. मिक्स करूया छान याला. आता कणकेच्या या मिश्रणाने काय होतं, आपल्या ग्रेव्हीला एक छान जाडसरपणा आणि एक छान टेक्स्चर येतं. आपण हे घालणार आहोत यामध्ये. अगदी थोडंच घालायचं आहे, खूप घालायचं नाही. खूप घातलं तर तुमची ग्रेव्हीला एक म्हणजे खूप जास्त घट्टसरपणा येईल आणि आपले जे मसाले आहेत त्याचा अंदाज चुकून जाईल. त्यामुळे अगदी बेताचं 1 चमचाभर खूप झालं. ही बघा आता माझी ग्रेव्ही छान अशी घट्ट झाली आहे. आता आपण यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहोत. बस इतकंच. आणि एकदा पुन्हा हलवून घेऊया छान. आणि कुकरची गंमत अशी असते की कुकरमध्ये जेव्हा आपण ग्रेव्ही टाकतो ना तेव्हा ती दिसताना आपल्याला पातळ दिसते, पण जेव्हा शिजते ना तेव्हा ती थोडी घट्ट होते. त्याच्यामुळे आपल्याला त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. लक्षात ठेवा आपल्या मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ आहे. पुन्हा मी एक छान असा मिक्स देणार आहे. याला छान हलवूया आपण आणि कुकर बंद करूया. एका शिट्टीतच आपलं चिकन तयार होणार आहे. दुसरी अशी गोष्ट, कुकरमध्ये आपण जो मसाला शिजवतो तो छान असा बारीक आणि मऊसर शिजतो. जर तुम्ही कंपेअर कराल आपला मसाला कढईतला आणि कुकरचा तर तुम्हाला नक्कीच त्याचा डिफरन्स कळेल. आपला कुकर आता थंड झालेला आहे. आपलं चिकन शिजलंय की नाही एकदा जरा बघूया आपण. काय छान अरोमा आलाय. वाव, छान शिजलं आहे. आता आपण याला सर्व करायला घेऊया. आता ही जी ग्रेव्ही दिसते तुम्हाला, वाव, याचा सुगंध इतका मस्त येतोय ना, मलाच भूक लागली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा ही रेसिपी आणि मला सांगा. तर आपलं आता हे चिकन रेडी झालेलं आहे.
नाही, पण अजून इनकम्प्लीट आहे. आता इनकम्प्लीट का? तर त्यावर आपला मेन राहिला आहे तडका. वऱ्हाडी झणझणीत असा तडका आपला राहिला आहे. त्यासाठी मी गॅस पेटवते. अगोदर एक साधारण 2 चमचे, छोटे चमचे आपण तेल घेणार आहोत. आता आपलं तेल छान गरम झालंय तडतडीत. आपण थोडंसं याच्यामध्ये जिरं घालणार आहोत, अगदी चुटकीभर तिखट. आणि हा गरम तडका गेला आहे आपला, असा झणझणीत आवाज आला पाहिजे. त्याबरोबरच आपण यावर टाकणार आहोत थोडी छान कोथिंबीर. आणि हे तुमचं छान वऱ्हाडी चिकन तयार आहे. याचा आस्वाद तुम्ही कांद्यासोबत आणि लिंबूसोबत घ्या, पोळीसोबत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, जेही तुम्हाला आवडत असेल त्याच्यासोबत हे तुम्ही एन्जॉय करा. आणि अशा झणझणीत रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.